Yes, we concluded the first part, that is rank, I think. Correct, na? We concluded first part, rank. Just check it. Yes. And now we'll go for some independent concepts too. And the next independent concept we are going to work on today is orthogonal matrix. Is going to be orthogonal matrix. So, next independent concept we are going to work on is orthogonal matrix. And what do you mean by this orthogonal matrix? Check this. नक्की orthogonal matrix म्हणजे काय करायचं लक्ष द्या सगळ्यांनी. We are going to work on these orthogonal matrix today. So we are going to work on this orthogonal matrix today. We'll conclude this because maximum MCQs possible on this. याच्यावर theory questions कमी असतात आणि MCQs जास्त येतात. कसं करायचंय बघा. Yeah, cannot write. So first of all, I'll go for a definition. Definition. Yes, if A transpose or A transpose A is equal to I. म्हणजे काय? तर मॅट्रिक्स आणि त्याचा ट्रान्सपोज यांचं मल्टिप्लिकेशन. आय रिपीट, मी परत ऐका. ट्रान्सपोज म्हणजे माहितीये ना सगळ्यांना काय ते? सगळ्यांना ट्रान्सपोज म्हणजे काय माहितीये का? क्विकली सांगा मला. सगळ्यांना ट्रान्सपोज म्हणजे काय माहितीये? येस, चेंजिंग रोज टू कॉलम और कॉलम्स टू रोज. लक्षात ठेवा, चेंजिंग रोज टू कॉलम्स और कॉलम्स टू रोज, दोघांपैकी एक काहीतरी चेंज करायचं. रोज वरून कॉलम करायचं किंवा कॉलम वरून रोज करायचं. सो इफ ए ट्रान्सपोज इज इक्वल टू ए ट्रान्सपोज ए इज इक्वल टू आय, म्हणजे मॅट्रिक्स आणि त्याचा ट्रान्सपोज किंवा त्याचा ट्रान्सपोज आणि मॅट्रिक्स या दोघांचं मल्टिप्लिकेशन जर युनिक मॅट्रिक्स येत असेल तर देन मॅट्रिक्स ए इज कॉल्ड as orthogonal matrix. Then it is called as orthogonal matrix. So लक्षात ठेवा, if A transpose is equal to A transpose A is equal to I, then the matrix A is said to be orthogonal matrix. पुढे बघा आता लक्ष द्या सगळ्यांनी. आता याच्या प्रॉपर्टीज बघूया. सो वी डिस्कस प्रॉपर्टीज ऑफ दिस. आणि याच्या प्रॉपर्टीज सुद्धा फार महत्वाच्या आहेत. पहिली डेफिनेशन इटसेल्फ त्याची प्रॉपर्टी आहे. लक्षात ठेवा, पहिल्यांदा डेफिनेशन इटसेल्फ त्याची प्रॉपर्टी आहे. आता मी काय करतो लक्षात घ्या फक्त. डेफिनेशन स्वतः त्याची प्रॉपर्टी आहे. जर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल, उलट आपण सांगतो आता, जर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल, इफ ए इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स, देन पहिली प्रॉपर्टी, देन ए ट्रान्सपोज इज इक्वल टू आय, बिकॉज दॅट्स व्हॉट डेफिनेशन. मॅट्रिक्स आणि त्याचं मल्टिप्लिकेशन काय असणार आहे? मॅट्रिक्स आणि त्याचं मल्टिप्लिकेशन काय असणार? आय असणार, कारण मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे. मी बरोबर उलट गेलं. जर ते मल्टिप्लिकेशन आय असेल तर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल. ऑर्थोगोनल असेल तर त्यांचं मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन काय असणार? मॅट्रिक्स आणि ट्रान्सपोजचं आय असणार आहे. पुढे बघा. आता तुम्हाला माहितीये, इफ यू नो, ए इनव्हर्स इज ऑल्सो आय येणार आहे. माहितीये का? ए इनव्हर्स इज ऑल्सो आय. करेक्ट? ए इनव्हर्स इज आय. अँड आत्ताच आपण बघितलं ए ट्रान्सपोज इज आय. याचा अर्थ दोघांचे राईट साइड सेम आहेत, म्हणजे लेफ्ट हँड साइड पण सेम. ए इनव्हर्स इज इक्वल टू ए ट्रान्सपोज, म्हणजेच ए इनव्हर्स इज इक्वल टू ए ट्रान्सपोज. सो डायरेक्ट मिळालं बघा. सांगा, जर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल तर त्याचा इनव्हर्स डायरेक्ट करता येईल का? शॉर्टकट आहे. हा एमसीक्यू आहे. जर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल तर त्याचा इनव्हर्स कसा काढणार? जस्ट टेक ट्रान्सपोज. नुसता ट्रान्सपोज घ्या, तो इनव्हर्स झाला. लक्षात आलं? जस्ट टेक ट्रान्सपोज. तुम्हाला माहितीये की मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे, तर त्याचा इनव्हर्स कसा काढणार? त्याचा ट्रान्सपोज घ्या त्या मॅट्रिक्सचा. ट्रान्सपोज आणि इनव्हर्स दोन्ही काय असतात? सेम. इझी बघा. इनव्हर्सला दुसरी कुठलीही मेथड वापरायची गरज नाही. लक्षात घ्या. येस. पुढे बघा आता काय करायचं. नंबर 3, प्रोडक्ट ऑफ टू ऑर्थोगोनल मॅट्रायसेस इज ऑल्सो an orthogonal matrix. लक्षात ठेवा, प्रोडक्ट ऑफ टू ऑर्थोगोनल मॅट्रायसेस इज ऑल्सो अन ऑर्थोगोनल मॅट्रिक्स. म्हणजे दोन ऑर्थोगोनल मॅट्रिक्स आहेत, त्यांचं प्रोडक्ट घेतलं तर तो येणारा मॅट्रिक्स सुद्धा काय असेल? ऑर्थोगोनल असेल. पुढे बघा. नंबर 4,
ट्रान्सपोज of an orthogonal matrix is also an orthogonal matrix. ट्रान्सपोज घेतला आपण एखाद्या मॅट्रिक्स ऑर्थोगोनल मॅट्रिक्सचा तर त्याचा ट्रान्सपोज सुद्धा काय येतो ऑर्थोगोनल येतो. पुढे बघा काय येतो नंबर 5 इनवर्स ऑफ एन ऑर्थोगोनल मॅट्रिक्स इज ऑल्सो एन ऑर्थोगोनल मॅट्रिक्स. समजा आपण इनवर्स घेतला तर तो सुद्धा काय येणार आहे ऑर्थोगोनल येणार आहे. आय रिपीट आपण जर इनवर्स घेतला तर तो सुद्धा काय येणार आहे ऑर्थोगोनल येणार आहे. लक्षात राहील. इफ यू टेक इनवर्स दॅट इज गोइंग टू बी ऑर्थोगोनल मॅट्रिक्स. समजतंय. आता मी आणखी एक प्रॉपर्टी दाखवतो तुम्हाला. इफ ए इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स देन इट्स डिटर्मिनंट मस्ट बी प्लस ऑर मायनस 1. पहा जर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल तर त्याचं डिटर्मिनंट काय आहे प्लस ऑर मायनस 1. लक्षात घ्या ही प्रॉपर्टी उलटी ट्रू नाहीये. म्हणजे काय मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे तर डिटर्मिनंट प्लस ऑर मायनस 1 येईल. पण प्रत्येक वेळी डिटर्मिनंट प्लस ऑर मायनस 1 येतोय प्लस 1 किंवा मायनस 1 याचा अर्थ मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेलच असं नाही. वायसे वर्सा ट्रू नाही. मी परत सांगतो मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल तर डिटर्मिनंट प्लस ऑर मायनस 1 येऊ शकतो. पण डिटर्मिनंट प्लस ऑर मायनस 1 आहे म्हणून प्रत्येक वेळी मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल असं नाही. सो दोन प्रकारचे क्वेश्चन. ए ऑर्थोगोनल म्हटलंय तर डिटर्मिनंट शुअर प्लस ऑर मायनस 1 येणार. पण डिटर्मिनंट प्लस ऑर मायनस 1 आहे तर ए ऑर्थोगोनल आहे हा ऑप्शन सांगू शकत नाही. आपण चेक करायला लागेल युझिंग डेफिनेशन. सगळ्यांना ह्या प्रॉपर्टीज कळल्या का? एव्हरीबडी अंडरस्टूड दिस प्रॉपर्टीज डेफिनेशन ऑफ ऑर्थोगोनल मॅट्रिक्स. या झालं का सगळ्यांचं लिहून? सो वी नीड these properties first and using properties we are going to solve numericals. मी परत एकदा सगळं रिवाइज करतो बघा. जर ए ट्रान्सपोज इज इक्वल टू ए ट्रान्सपोज ए म्हणजेच मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स इन ट्रान्सपोज जर युनिट मॅट्रिक्स असेल तर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे. मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल तर ए ट्रान्सपोज ए आय असणार आहे. मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल तर इनव्हर्स हा ट्रान्सपोज आहे. ट्रान्सपोज हाच इनव्हर्स आहे. प्रोडक्ट ऑफ टू ऑर्थोगोनल मॅट्रिसेस इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स. त्याचा ट्रान्सपोज सुद्धा ऑर्थोगोनल त्याचा इनव्हर्स सुद्धा ऑर्थोगोनल आणि त्याचं डिटर्मिनंट काय प्लस ऑर मायनस 1 पण वायसे वर्सा ट्रू नाही. डिटर्मिनंट प्लस ऑर मायनस 1 आहे याचा अर्थ तो मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेलच असं नाही. लक्षात घ्या. पुढच्या समकडे जाऊ आपण. क्वेश्चन नंबर 1 पहा कसं करायचं. राईट क्वेश्चन लिहा. व्हेरीफाय वेदर द फॉलोइंग मॅट्रिक्स इज ऑर्थोगोनल और नॉट. व्हेरीफाय वेदर द फॉलोइंग मॅट्रिक्स इज ऑर्थोगोनल और नॉट. सो देर आर टू मेथड्स. पहिली मेथड आहे की ज्याचा मल्टिप्लिकेशन ऑफ मॅट्रिक्स इन ट्रान्सपोज काय आलं पाहिजे युनिट मॅट्रिक्स. देन विल कम टू नो. येस चेक करूया. सो ए ट्रान्सपोज इज इक्वल टू हा ए स्वतः आहे कॉस थीटा 0 साइन थीटा 0 1 0 मायनस साइन थीटा 0 कॉस थीटा हा आहे ए. आता घ्यायचा आहे ए ट्रान्सपोज म्हणजे याचा ट्रान्सपोज कॉलम बिकम्स रोज म्हणजे कॉस थीटा 0 मायनस साइन थीटा बरोबर ना. फर्स्ट कॉलम विल बी फर्स्ट रो नाउ. सेकंड कॉलम विल बी सेकंड रो. थर्ड कॉलम विल बी थर्ड रो. आता याचं मल्टिप्लिकेशन आहे करेक्ट. या दोघांचं मल्टिप्लिकेशन युनिट मॅट्रिक्स आलं पाहिजे. मल्टिप्लिकेशन आठवतं का सगळ्यांना. फर्स्ट रो फर्स्ट कॉलम कॉस इंटू कॉस कॉस स्क्वेअर थीटा 0 इंटू 0 0 प्लस साइन स्क्वेअर थीटा. फर्स्ट रो सेकंड कॉलम 0 प्लस 0 प्लस 0. फर्स्ट रो थर्ड कॉलम येणार मायनस कॉस थीटा साइन थीटा प्लस 0 प्लस साइन थीटा कॉस थीटा. करेक्ट. पुढे सेकंड रो फर्स्ट कॉलम 0 प्लस 0 प्लस 0. सेकंड रो सेकंड कॉलम 0 प्लस 1 प्लस 0. सेकंड रो थर्ड कॉलम 0 प्लस 0. करेक्ट. 0 इंटू दिस 1 इंटू 0 बरोबर 0. त्याच्यानंतर थर्ड रो फर्स्ट कॉलम येणार आहे मायनस साइन थीटा कॉस थीटा प्लस साइन थीटा कॉस थीटा. थर्ड रो सेकंड कॉलम 0 प्लस 0 प्लस 0. थर्ड रो थर्ड कॉलम मायनस मायनस प्लस
So plus sin squared theta plus cos squared theta. And just check now. So this is going to be sin squared plus cos squared 1, 0, minus plus cancelled 0. Next row is 0, minus plus cancelled 0, 0, 1, sin square plus cos square. And which is unit matrix. Therefore, A is an orthogonal matrix. कळलं का सगळ्यांना? सगळ्यांना कळलं? Multiplication of matrix and yes, its transpose is I. Therefore, it's going to be orthogonal matrix. मला सांगा alternate method आहे का रे? हे चेक करायला alternate method आहे का? Do we have any alternate method to check this? Yes, do we have any alternate method to check this? Yes, what's that? Inverse. Inverse? Yes, do we have any alternate method to check this? Is that the inverse method? Determinant ना रे, आपल्याला काय विचारलंय तो मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे का नाही? येस, डिटर्मिनंट. सो इफ आय गो फॉर डिटर्मिनंट, चेक करूया आपण डिटर्मिनंटची व्हॅल्यू काय येते. कॉस थीटा इंटू ब्रॅकेट कॉस थीटा मायनस 0. पहिली सेकंड व्हॅल्यू 0 आहे. थर्ड व्हॅल्यू इज साइन थीटा इंटू ब्रॅकेट 0 मायनस मायनस प्लस साइन थीटा. So cos into cos is cos square theta, sin into sin is sin square theta. Determinant is 1. आणि आठवत असेल तुम्हाला जर डिटर्मिनंट प्लस और मायनस 1 आला तर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे का नाही ऑप्शन्स चेक करताना आपल्याला दाखवता येईल. बरोबर, ऑप्शन्स चेक करताना. पण ही थिअरी करेक्ट आहे का नाही? प्रत्येक मॅट्रिक्स डिटर्मिनंट, प्रत्येक मॅट्रिक्स ज्याचा डिटर्मिनंट 1 येतो तो ऑर्थोगोनल असेलच असं नाही. पण आता मी हे शॉर्टकट म्हणून वापरू शकतो का? कारण माझ्या इकडे एमसीक्यूज आहेत. 4 एमसीक्यूज मध्ये आपल्याला ऑर्थोगोनल आहे का नाही याबद्दलच लिहायचं आहे ना. सो यू कॅन गो फॉर दिस वन. पण प्रत्येक वेळी ही ट्रू असेल असं नाही. तर आपल्याला पहिलीच मेथड वापरावी लागेल. येस, पटकन करून टाका, पटकन करून टाका. झालं की सांगा मला. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय. राईट, नेक्स्ट क्वेश्चन. फाइंड एलिमेंट, फाइंड एलिमेंट, फाइंड एलिमेंट so that the matrix is orthogonal, so that the matrix is orthogonal. So that the matrix is orthogonal. So तुम्हाला मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे असं ऑलरेडी म्हटलंय. मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे असं ऑलरेडी म्हटलंय. तुम्हाला एलिमेंटच्या व्हॅल्यूज काढायचे. मला सांगा जर मॅट्रिक्स ऑर्थोगोनल असेल तर मी असं लिहू शकतो. सिन्स A is an orthogonal matrix, I can say AA transpose is equal to I because it's orthogonal, we know, correct? So AA transpose is equal to काय असणार आहे? I. A काय आहे बघा. A is 0 2m n L m minus n L minus mn into A transpose म्हणजे याचा ट्रान्सपोज. फर्स्ट कॉलम विल बी फर्स्ट रो 0 L then 2m m minus n n minus n n is equal to I. I म्हणजे काय येणार आहे बघा. I येणार आहे 1 0 0 0 1 0 0 0 1. बरोबर. आता मी याचं मल्टिप्लिकेशन घेतो. कसं मल्टिप्लिकेशन? फर्स्ट रो फर्स्ट कॉलम. बघा फर्स्ट रो फर्स्ट कॉलम काय येणार आहे? फर्स्ट रो फर्स्ट कॉलम विल बी 4m square plus n square 0 0 2m 2m n n. फर्स्ट रो सेकंड कॉलम येणार आहे 2m स्क्वेअर मायनस n स्क्वेअर. चेक करा प्रत्येक. फर्स्ट रो थर्ड कॉलम येणार आहे मायनस 2m स्क्वेअर प्लस n स्क्वेअर.
सेकंड रो फर्स्ट कॉलम येणार आहे 2m स्क्वेअर मायनस एन स्क्वेअर. सेकंड रो सेकंड कॉलम एल स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर. बरोबर. पुढे सेकंड रो थर्ड कॉलम एल स्क्वेअर मायनस एम स्क्वेअर मायनस एन स्क्वेअर. थर्ड रो फर्स्ट कॉलम मायनस 2m स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर. थर्ड रो सेकंड कॉलम एल स्क्वेअर मायनस एम स्क्वेअर मायनस एन स्क्वेअर. थर्ड रो थर्ड कॉलम एल स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर इज इक्वल टू 1 0 0 0 1 0 0 0 1. बरोबर. आता तुम्हाला एलिमेंट्स इक्वेट करता येतील बघा. वी कॅन इक्वेट एलिमेंट्स. हाऊ? जस्ट चेक. इफ यू कॅन चेक केअरफुली, नीट बघा. आय कॅन इक्वेट सम एलिमेंट्स लाईक मी हे एलिमेंट याला इक्वेट करू शकतो. आय कॅन इक्वेट दिस एलिमेंट टू दिस. म्हणजे काय मिळेल बघा. आपण करत जाऊया एक. 2m स्क्वेअर मायनस एन स्क्वेअर इज इक्वल टू 0. बरोबर. हे एलिमेंट याला इक्वेट केलं म्हणजेच 2m स्क्वेअर इज इक्वल टू काय मिळालं? एन स्क्वेअर. हे असंच ठेवून देऊ. आता हे असंच ठेवून देऊ आणि आता पुढे करूया. मी हे एलिमेंट याला इक्वेट केलं. पुढे बघा. इफ आय इक्वेट दिस एलिमेंट टू दिस एलिमेंट, बघूया काय मिळतं. पहिलं एलिमेंट 4m स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? 1. पण मी हे 4m स्क्वेअर असं लिहू शकतो का बघा रे. 2 into 2m स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर इज इक्वल टू 1. बरोबर. म्हणजे आता मी 2m स्क्वेअर च्या जागी काय लिहू शकेल? इफ यू नो दिस 2m स्क्वेअर इज एन स्क्वेअर म्हणजे हे आलं 2n स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर इज इक्वल टू 1. म्हणजेच आलं 2n स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर म्हणजे 3n स्क्वेअर इज इक्वल टू 1. म्हणजेच आलं एन स्क्वेअर इज इक्वल टू 1/3 म्हणजे एन आलं प्लस ऑर मायनस 1/√3. मला एन ची व्हॅल्यू मिळाली. आता ही एन ची व्हॅल्यू मी इथे टाकेन म्हणजे मला एम ची पण व्हॅल्यू मिळेल. सो फायनली मला हे काय मिळालं बघा. 2m स्क्वेअर इज इक्वल टू एन स्क्वेअर. एन स्क्वेअर किती? 1/3 म्हणजे एम स्क्वेअर इज इक्वल टू 1/6. एम इज इक्वल टू प्लस ऑर मायनस 1/√6. मला एम पण मिळालं. आता मला एल काढायचं आहे. हाऊ विल आय फाइंड एल? जस्ट चेक. आय कॅन इक्वेट दिस टू दिस. तिन्ही गोष्टी मिळतील मला. आय विल इक्वेट नाव. काय बघा. एल स्क्वेअर प्लस एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर इज इक्वल टू 1. मला एल काढायचा आहे म्हणजे एल स्क्वेअर इज इक्वल टू 1 मायनस एम स्क्वेअर मायनस एन स्क्वेअर. सो 1 मायनस एम स्क्वेअर किती आहे? हिअर एम स्क्वेअर इज 1/6. एन स्क्वेअर किती आहे? 1/3. अँड नाउ आय कॅन गो फॉर अ कॉमन डिनॉमिनेटर 18. इथे येणार याला कितीने मल्टिप्लाय करायला लागेल? 18 नाही 6 सॉरी 6 येणार. इथे येणार 6. इथे येणार 1. बरोबर ना. and इथे येणार 2. So 3/6 1/2. So L square is 1/2. L is equal to plus or minus 1/√2. सगळ्यांना कळलं का how I got these values? When matrix is orthogonal, then how to get these values of LMN? Yes, everybody understood this. So these two types of questions in this. पहिला क्वेश्चन सांगितलं मी, व्हेरीफाय करा मॅट्रिक्स ऑर्थोगोनल आहे का नाही. आणि दुसरा क्वेश्चन आहे व्हॅल्यूज काढा. असाच आणखी एक क्वेश्चन आहे ज्याच्यात तुम्ही व्हॅल्यू काढायचे. लिहा एक क्वेश्चन, मग तुम्ही हे आन्सर लिहून घेऊ शकता. एक क्वेश्चन पुढचं लिहून घ्या. सो आय वॉन्ट यू टू ट्राय दिस बोथ क्वेश्चन्स. लिहा क्वेश्चन. फाइंड व्हॅल्यू ऑफ एबीसी इफ मॅट्रिक्स इज ऑर्थोगोनल. फाइंड व्हॅल्यू ऑफ एबीसी इफ मॅट्रिक्स इज ऑर्थोगोनल. मॅट्रिक्स मी इथे लिहून दिलाय बघा. जमेल का सगळ्यांना? चेक करा. फाइंड व्हॅल्यू ऑफ एबीसी इफ मॅट्रिक्स इज ऑर्थोगोनल. जमेल का सगळ्यांना? या ए बी आर 2/3 and C is 1/3. No, अथर्व आन्सर्स चेक कर. 8/3 5/3 येत नाहीत. मी आन्सर्स सांगतो. A is 2/3, B is -2/3 आणि C is 1/3. B -2/3 येतो ऐश्वर्या. चेक करा. A 2/3, B -2/3 आणि C 1/3. ओके. येस, हे सगळ्यांचं झालंय ना.
येस, लेट्स मूव नाउ वन मोर कॉन्सेप्ट. अजून एक कॉन्सेप्ट मी सांगणार आहे. सो आज 2 कॉन्सेप्ट संपतील आपले. I'll go for one more concept today. Check this. The concept is of transformation. The concept is of transformation. लक्ष द्या सगळ्यांनी. आन्सर मी परत सांगतो मागच्या क्वेश्चनचं. A is 2/3, B is -2/3 आणि C is 1/3. That's the answer. ते आन्सर आहे. ओके, पहा आता पुढचं ट्रान्सफॉर्मेशन. चेक दिस ट्रान्सफॉर्मेशन नाव. सो ट्रान्सफॉर्मेशन इज, डेफिनेशन इज, डेफिनेशन बघा. इफ y is equal to x is the matrix relation given. मी परत सांगतोय. If y is equal to x is the matrix relation given, then this is called as transformation from x to y. If y is equal to x is, मी फॉर्म्युलेशन असं करतो. The transformation of x to y is given as y is equal to x. So लक्षात ठेवा, ट्रान्सफॉर्मेशन ही नेहमी अशी असते, एक्स कडून वाय कडे. लक्षात ठेवा, एक्स कडून वाय कडे म्हणजे काय, या एक्स ला एका ऑपरेटरने मल्टिप्लाय केलं तर मिळणारी ट्रान्सफॉर्मेशन काय, वाय. सो ट्रान्सफॉर्मेशन फ्रॉम एक्स टू वाय इज गिव्हन एज वाय इज इक्वल टू एक्स. मग याच्यात काय काय लागतं आपल्याला, तर प्रॉपर्टीज बघा. प्रॉपर्टीज फार महत्वाच्या त्याचे. प्रॉपर्टी नंबर 1 बघा. या ए जो मॅट्रिक्स दिसतो ना, याला म्हणतात लिनियर ऑपरेटर. याला म्हणतात लिनियर ऑपरेटर, और याला आणखी एक नाव आहे मॅट्रिक्स ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. याला आणखी एक नाव आहे मॅट्रिक्स ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. लक्षात ठेवा, लिनियर ऑपरेटर और मॅट्रिक्स ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. दुसरं, जर मी याचा डिटर्मिनंट घेतला तर याला म्हणतात मॉड्युलस ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. लक्षात ठेवा, मॉड्युलस ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. अगदी छोटे छोटे क्वेश्चन एमसीक्यूज साठी, हे पूर्वी काही विचारत नव्हते थिअरीला, पण एमसीक्यूज ला लागू शकतो. मॉड्युलस ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. नंबर 3 पहा, जर डिटर्मिनंटची व्हॅल्यू 0 आली तर त्या ट्रान्सफॉर्मेशनला म्हणायचं सिंग्युलर ट्रान्सफॉर्मेशन, कारण मॅट्रिक्स सिंग्युलर असतो म्हणून सिंग्युलर ट्रान्सफॉर्मेशन. जर डिटर्मिनंटची व्हॅल्यू नॉन 0 आली तर त्याला म्हणायचं नॉन सिंग्युलर ट्रान्सफॉर्मेशन. लक्षात ठेवा. ओके, पुढे 4th वन. आता हे तुम्हाला माहिती आहे, y इज इक्वल टू ax असेल, मी दोन्ही साईडला ए इन्व्हर्सने प्री मल्टिप्लाय करतो. दोन्ही साईडला ए इन्व्हर्सने मी प्री मल्टिप्लाय करतो. जर मी ए इन्व्हर्सने प्री मल्टिप्लाय केलं तर इथे सुद्धा ए इन्व्हर्स, इथे सुद्धा ए इन्व्हर्स. बरोबर. आता काय होतंय बघा, मला सांगा, हे ए इन्व्हर्स वाय तसंच ए इन्व्हर्स ए इज आय इंटू एक्स. आय इंटू एक्स म्हणजेच एक्स, आय इंटू एक्स म्हणजेच एक्स. एक्स इज इक्वल टू ए इन्व्हर्स वाय. म्हणजे माझ्याकडे समजा वाय इज इक्वल टू ए एक्स असेल आणि वाय आणि ए माहितीये, तर एक्स काढता येईल का, काढता येईल. कसा, हा ए इन्व्हर्स होईल इकडे जाऊन. दिस इज वन ऑफ द प्रॉपर्टी. नंबर 5 पुढची प्रॉपर्टी बघा. सो लक्षात आले सगळ्यांच्या पहिल्या 4 प्रॉपर्टीज सांगा. एव्हरीबडी अंडरस्टूड दिस 4 प्रॉपर्टीज ऑर नॉट. सगळ्यांच्या लक्षात आलंय का? येस. पुढे बघा. नेक्स्ट इज, इफ मॅट्रिक्स ए इज ऑर्थोगोनल मॅट्रिक्स, देन पुढे बघा, देन ट्रान्सफॉर्मेशन इज ऑल्सो ऑर्थोगोनल. इज ऑल्सो ऑर्थोगोनल. ट्रान्सफॉर्मेशनला सुद्धा काय म्हणणार तुम्ही, ऑर्थोगोनल म्हणणार आहे. पुढे बघा, माझ्याकडे एक ट्रान्सफॉर्मेशन आहे y इज इक्वल टू एक्स. ही ट्रान्सफॉर्मेशन कशी असणार, तर ही ट्रान्सफॉर्मेशन आहे एक्स टू वाय. तशीच माझ्याकडे एक ट्रान्सफॉर्मेशन आहे y टू झेड. तशीच माझ्याकडे एक ट्रान्सफॉर्मेशन आहे y टू झेड. पहा कशी येते y टू झेड. म्हणजे आहे z इज इक्वल टू बी वाय. मला सांगा,
माझ्याकडे एक्स टू वाय ट्रान्सफॉर्मेशन आहे, एक्स टू वाय, वाय टू झेड आहे, वाय टू झेड, तर मी एक्स टू झेड काढू शकेन का? कॅन आय फाइंड एक्स टू झेड ट्रान्सफॉर्मेशन? येस. हाऊ? जस्ट चेक. मी काय करतो, मी ही वाय ची व्हॅल्यू एक्स आहे ना ती इथे टाकतो, म्हणजे झेड इज इक्वल टू बी इंटू वाय. वाय ची व्हॅल्यू काय आहे? ए एक्स. म्हणजेच काय झालं? झेड इज इक्वल टू बी एक्स. दिस इज द ट्रान्सफॉर्मेशन फ्रॉम एक्स टू झेड. याला म्हणतात कॉम्पोजिट ट्रान्सफॉर्मेशन. याला म्हणतात कॉम्पोजिट ट्रान्सफॉर्मेशन. आणखी एक पॉइंट झाला. आणि लास्ट पॉइंट नंबर 7, एव्हरी, हे लक्षात ठेवा वाक्य, स्क्वेअर मॅट्रिक्स डिफाइन्स लिनियर ट्रान्सफॉर्मेशन. लक्षात ठेवा, प्रत्येक स्क्वेअर मॅट्रिक्स काय डिफाईन करणार आहे? लिनियर ट्रान्सफॉर्मेशन डिफाईन करणार आहे. हे सगळे पॉइंट, सगळ्यांना ट्रान्सफॉर्मेशनचे पॉइंट्स लक्षात आले का सगळ्यांच्या? येस, एव्हरीबडी अंडरस्टूड ऑल द पॉइंट्स ऑफ ट्रान्सफॉर्मेशन? या. अनिकेत, 6 प्रॉपर्टी आहे. माझ्याकडे एक ट्रान्सफॉर्मेशन आहे, एक्स पासून वाय कडे, एक्स पासून वाय कडे, वाय इज इक्वल टू एक्स, वाय पासून झेड कडे, वाय पासून झेड कडे, झेड इज इक्वल टू बी वाय. आता मला या वाय ची व्हॅल्यू माहिती ना, वाय ची व्हॅल्यू काय? एक्स. ही वाय ची व्हॅल्यू एक्स मी इथे टाकली. कळलं अनिकेत? येस. सो आज आपण 2 कॉन्सेप्ट पूर्ण केलेत बघा. एक आहे ऑर्थोगोनल आणि एक आहे ट्रान्सफॉर्मेशन. याचे एमसीक्यूज मध्ये सम्स असतील ते आपण त्यावेळी करणार आहोत. इन द नेक्स्ट लेक्चर आय स्टार्ट नेक्स्ट कॉन्सेप्ट and I'll conclude system of linear equations first and then last topic eigenvalues vectors. त्याकडे जाऊ आपण. आधी सिस्टम ऑफ इक्वेशन्स आपल्याला संपवायला लागतील आणि तो थोडा लेंदी टॉपिक आहे. आणि मग एमसीक्यूज. मी आता फक्त बेसिक्स सांगतोय, अजून एमसीक्यूज व्हायचे आहेत. ओके, सो विल कंक्लूड टुडेज सेशन. थँक यू व्हेरी मच and have a great day ahead.